सगळ्यांक मेगेल नमस्कार. मेगेल नाव अक्षता विनायक शानबाग बाणेरी. हांव CBSK प्रौढशाळेचे 9th स्टँडर्डान शिकता आसा. आतां हांवें कोंकणी भावगीत सांगता. वेळू जत्ता वेळू जत्ता करी रे तयारी, खेळू जीवनाज पडे दीस दोनी चारी. वेळू जत्ता वेळू जत्ता करी रे तयारी, खेळू जीवनाज पडे दीस दोनी चारी. दुडू नाव घर कुटुंब वडता तुघारी. दुडू नाव घर कुटुंब वडता